7, 8. 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8. 1, 2, 3, 4, 5, 6, and handle. 1, 2, 3, 4, 5, 6, and left turn. 3, 4, 5, 6, 7, 8. 3, 4, 5, 6, and left turn. 2, 3, 4, 5, 6, and handle. 1, 2, 3, 4, 5, 6, and yellow. 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8. 1, 2, 3, 4, jump. 1, 2, 5, 6, 7. 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8. 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8. 1, 2, 3, 4, 5, 6, 7. All five. 1, 2, 3, 4, jump. 1, 2, 5, 6, 7. 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8. 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8. 1, 2, 3, 4, right and right. 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8. 1, 2, 3, 4, up and down. 1, 2, 3, 4, up and down. Left, right, left. 1, 2, 3, 4, 5, 6, left, go. 1, 2, 3, 4, up and down. 1, 2, 3, 4, up and down. Yes. स्टेप्स आता आपण काउंटिंगवर माहिती करून घेतल्या, शिकून घेतल्या. आता या स्टेप्स म्युझिक सोबत कशा करायच्या असतात आपण पाहूया. किती एनर्जी असते, कोऑर्डिनेशन कसं आहे. आणि या सगळ्या लोकांमध्ये 30-40 लोक आहेत. वयाच्या 10 वर्षापासून ते वयाच्या 50 वर्षापर्यंत महिला आहेत. सगळे एक लईमध्ये एकच ताकद लावून कॉन्सन्ट्रेशन सोबत कशा स्टेप्स करतात हे आपल्याला बघायला मिळेल. व्हिडिओच्या शेवटपर्यंत राहा. आणि सगळ्यात शेवटी सुद्धा मी एक मेसेज देणार आहे सर्वांना, व्हिडिओच्या शेवटपर्यंत राहा. आपण पाहिलंय की स्टेप एरोबिक्स कसं करायचं असं. ॲडव्हान्स एरोबिक्स इथले गोस्लिमचे मेंबर्स मी कसं काउंटिंगवर शिकवतो त्यांना. किती एनर्जी असते, किती. आणि जवळपास 1.5 तास झालं मी हे त्यांचा व्यायाम घेतोय आणि शेवटपर्यंत ते थकलेले नव्हते. म्हणजे हा व्यायाम बोर होऊ देणारा नाही. एंटरटेनमेंट विथ इफेक्टिव्ह एक्सरसाइज हा गोस्लिमचा एक्सरसाइज फॉर्मॅट आहे. तर जवळपास 15 वर्ष झालेत मी करतोय, या सब्जेक्टला घेऊन चालतोय. जेवढेही व्यायाम करत नाहीयेत त्यांना संदेश माझ्याकडून की जास्तीत जास्त व्यायाम करा. कारण की व्यायाम केल्यानंतर मग अन्न आहे. कारण की कुठलं एखादं मेडिसिन जरी खायचं असेल तर तुमची डायजेशन सिस्टम जरी तुमची वीक असेल तर ती मेडिसिन सुद्धा पचणार नाही. त्याच्यामुळं भूक कधी लागणारी आहे, व्यायाम झाल्यावर, फिजिकल ॲक्टिव्हिटी झाल्यावर भूक लागणारी आहे. नंतरच मग ते औषध पचणं असू द्या किंवा जेवण डायजेस्ट होणं असू द्या, झोप येणं असू द्या, किंवा आपण ज्या ज्या प्रोफेशनमध्ये काम करतोय तिथं आपला उत्साह, स्टॅमिना, एनर्जी इतरांपेक्षा ते प्लस असेल. आणि ज्यांची ऊर्जा जास्त आहे, ज्याची ताकद जास्त आहे, तेच आहेत विजयी प्रत्येक ठिकाणी, प्रत्येक क्षेत्रामध्ये. तर हे माझे काही सिद्धांत आहेत किंवा विचार आहेत, समजून घ्या आणि लगेच व्यायामाला सुरू करा. मी प्रयत्न करतोय की तुमच्यापर्यंत पोहोचायचा. तुम्ही प्रयत्न करा की जिथं वेळ मिळेल, जसं मिळेल तसं हा व्यायाम करायचा. थँक्यू व्हेरी मच. व्हिडिओबद्दल काही कॉमेंट असतील
काही आणखी सजेशन असतील की मी व्हिडिओ असा करावा तसा करावा, हे समजत नाही आहे, म्युझिक समजत नाही आहे, तर कॉमेंट बॉक्समध्ये जरूर लिहा. थँक्यू व्हेरी मच.